एक वडापाव खाल्ला, एखादा बर्गर खाल्ला आणि आवडतो म्हणून समोसा पण खाल्ला, होऊन काय होईल? पोटदुखी नाहीतर गॅस. असं जर तुम्ही विचार करत असाल तर तो साप चुकीचा आहे. पोटदुखी आणि गॅस तर होईलच, पण पुढील काही दिवसात तुमचा मृत्यू होण्याचे चान्सेस 62% अधिक वाढतील. फक्त एवढंच नाही, तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, तुमची त्वचा, केस यांच्यावर देखील परिणाम होऊ शकतो. द लॅन्सेट या मेडिकल जर्नलनुसार पॅक्ड फूड, जंक फूड व व्यवस्थित आहार न घेतल्यामुळे फक्त एका वर्षात जगभरातील 1,10,00,000 लोकांचे मृत्यू झालेत आणि दरवर्षी 80 लाख लोकांचे सिगारेट आणि तंबाखूमुळे मृत्यू होतात. आता तुम्ही स्मोक करत नाही, तुम्ही तंबाखू खात नाही, म्हणून तुम्ही विचार करत असाल की मला काय होणार, पण तसं नाही आहे. जर तुम्ही फास्ट फूड खात असाल तर पुढचा नंबर तुमचा पण असू शकतो. म्हणून मग काय खायचं आणि काय नाही व काय खाल्ल्याने काय होतं याची डिटेल माहिती पाहूयात या व्हिडिओमध्ये. Fast food, fatty foods, and junk food, the fast food, immune system suppression, and even cancer. Anything that is packed, processed, and preserved cannot be healthy. तुम्ही कॉलेज कॅन्टीन किंवा ऑफिस जवळच्या गाडीवर समोसा किंवा वडापाव खाता, तेव्हा कसं एकदम मस्त वाटतं, परत खाऊ वाटतं. पण त्या एका समोस्यात किंवा त्या वडापावमध्ये 240 कार्बोहायड्रेटयुक्त कॅलरीज, सॅच्युरेटेड फॅट असतात. तुम्ही म्हणाल की समोस्यात तर बटाटे असतात, त्याने काय होतंय? तर तुमचं बरोबर आहे, बटाट्याने काही होत नाही, पण ते तळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तेलापासून तुमच्या आरोग्याला धोका आहे. तुम्ही एखाद्या हॉटेलवर पाहिलं असेल, सकाळी कढईत टाकलेलं तेल संध्याकाळपर्यंत वडेवाला तेच वापरत असतो. काही तर ते दुसऱ्या दिवशी पण वापरतात, पण त्या तेलाला खूप वेळा गरम केल्यामुळे व त्यात परत पदार्थ तळल्यामुळे तेलात हायड्रोजनेशन प्रोसेस होते, म्हणजे त्याला काळा रंग येतो आणि ते थोडे घट्ट पण होते आणि यामुळे त्यात ट्रान्स फॅट तयार होतात. आता हे ट्रान्स फॅट काय असतं आणि त्याने काय होतं हे पाहूयात. ट्रान्स फॅटने समोस्याची टेस्ट वाढते, त्याला चांगला टेक्स्चर येतं आणि तो पदार्थ जास्त वेळ टिकतो. तुम्ही म्हणाल वा, ही तर गुड न्यूज आहे, पण त्यासोबत बॅड न्यूज पण आहे. त्या तेलाने आपल्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं, ज्याला लो डेन्सिटी लिपोप्रोटीन LDL म्हणतात, आणि चांगलं कोलेस्ट्रॉल कमी होतं, ज्याला हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन HDL म्हणतात. तुमच्या शरीरातील LDL आणि HDLच्या प्रमाणावर आधारित असतं की तुम्हाला हृदयरोग म्हणजे हार्ट अटॅक होईल की नाही. फक्त हृदयरोगच नाही तर चक्कर येणे, डायबिटीज, ब्लड प्रेशर, अल्झायमर, फुफ्फुसांचा आजार, इन्फर्टिलिटी, कॅन्सर आणि तुम्हाला मला नको असणारा लठ्ठपणा देखील येऊ शकतो. ट्रान्स फॅट फक्त तळलेले पदार्थच नाही, तर चॉकलेट कॅन्डी, कुकीज आणि क्रॅकर्स, चिप्स, तूप, साखरेपासून बनवलेली चिक्की यात सुद्धा असते. जसं तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो हे माहिती असून सुद्धा लोक तंबाखू खातातच, तसं फास्ट फूड खाल्ल्याने देखील आजार होऊ शकतात हे माहिती असून सुद्धा आपण ते खातोच. त्याचं कारण म्हणजे बर्गर वगैरे बनवताना वापरले जाणारे ब्राईट कलर, लुभावणारे सेंट, ज्यामुळे त्या पदार्थांचे आपल्याला व्यसनच लागते. आपल्या जिभेच्या 10,000 टेस्ट बर्ड्सना फक्त गोड, आंबट, खारट, कडू, उमामी, ज्याला आपण खमंग म्हणू शकतो, अशा 5 चवी कळतात. तरी पण आपण एखादा बर्गर खाल्ला की तो लगेच ओळखू शकतो की तो कोणत्या ब्रँडचा आहे. ते कसं? तर त्या बर्गरवर वापरला जाणारा मोहक सेंट, आणि यालाच हे ब्रँड सेंट मार्केटिंग म्हणतात. या ब्रँड्सना माहिती आहे की मानवाचे नाक जवळपास 1,00,000 करोड वेगवेगळ्या प्रकारचे वास ओळखू शकतं, आणि या सेंट मार्केटिंगमुळे आज KFC, मॅकडॉनल्ड सारखे ब्रँड करोडो कमावतात. ते कसं? तर एका रिसर्च स्टडीमध्ये समोर आलंय की पदार्थांच्या मोहक वासाने मानवी शरीरात काही बदल होतात, जसे की भूक लागणे, लाळ तयार होणे, पोटात गॅस्ट्रिक ॲसिड आणि इन्सुलिन तयार होणे. आणि या बदलामुळे आपण एखाद्या रस्त्याने जात असताना एखादी बेकरी दिसली की तिथल्या सेंटच्या वासाने आपण तिथं जाऊन काहीतरी खाणारच, आणि एकदा का आपण तिथे जाऊन खायला लागलो की परत तिथं जाऊन त्या गोष्टी खातोच, आणि असं करता फास्ट फूडचे व्यसनच लागते. व्यसन लागायचे कारणही तसंच आहे. हे फास्ट फूड किचनमध्ये बनायच्या आधी फूड सायंटिस्ट लॅबमध्ये बनवतात, आणि त्यांना माहिती आहे की प्राचीन काळातील मानवाला जगण्यासाठी खारट, गोड आणि फॅटयुक्त अन्न खाण्याची गरज होती. म्हणून त्यांना तसं अन्न मिळाल्यावर ते किती खायचे याचा मोह त्यांना आवरत नसायचा. म्हणून आपल्या मेंदूतील सेल्फ कंट्रोल करणारा पार्ट मानवाच्या उत्क्रांतीनंतरही कमजोर राहिला. याचमुळे चवीला परफेक्ट लागणारे पदार्थ आपण किती खावेत याचा आपल्याला अंदाजच येत नाही, आणि ते खाल्ले की एकदम मंत्रमुग्ध झाल्याची फिलिंग येते. नोबेल पुरस्कार विजेते मायकल मॉस यांनी त्यांच्या हुक्ड या पुस्तकात म्हटलंय की फास्ट फूडचं व्यसन हिरोईन या भयानक ड्रग इतकं लागू शकतं. आता तुम्ही म्हणाल की असं कसं? तर ते एक्सप्लेन करून सांगताना मायकल मॉस म्हणतात की हिरोईनमध्ये व्यसन लावणारा सबस्टन्स मॉर्फिन असतो. तसंच फास्ट फूडमध्ये मानवाच्या उत्क्रांतीपासून आलेल्या खारट, गोड आणि चरबीयुक्त चव असते. त्यामुळे एकदा खाल्ले की परत खाऊन आपल्याला त्याचं व्यसन लागू शकतं. तुम्हाला स्मेल मार्केटिंग, टेस्ट, कलर हे सगळं सांगण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे फास्ट फूड, जंक फूड यांचं पण व्यसन लागू शकतं. हे महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि हो, बाहेरचं जंक फूड खायचं नाही हे तर झालं, पण आईस्क्रीम, कोल्ड्रिंक, बेकरी प्रोडक्ट्स,
चहा यासारख्या गोष्टीतून सुद्धा आपल्या आरोग्याला धोकादायक आहेत. तुम्ही म्हणत असाल हा नुसतं हे धोकादायक ते धोकादायक, हे खायचं नाही असं म्हणतोय. मग खायचं काय? हो, ते पण सांगणार आहे. आणि मी तुम्हाला हे खाल्ले तर हे होईल असं सांगून घाबरत नाहीये. मला फक्त हे सांगायचं की जे गोष्ट तुम्ही खात आहात त्यात काय काय आहे व ते किती तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, हाच माझा उद्देश आहे. बरं, चला मूळ विषयावर येऊयात. आपण दैनंदिन जीवनात 4 प्रकारची साखर खातो. पहिली म्हणजे ग्लुकोज, जी आपल्याला डेलीच्या जेवणातून मिळते. दुसरी लॅक्टोज, जी दुधापासून मिळते. तिसरी फ्रुक्टोज, जी फळापासून मिळते. आणि शेवटचा प्रकार सुक्रोज, जी ऊसापासून बनवलेली असते. ग्लुकोज, लॅक्टोज, फ्रुक्टोज या प्रकारची साखर आपल्या शरीरासाठी चांगली असते. म्हणजे या साखरेचं रूपांतर एनर्जीत होतं आणि आपलं शरीर ते एनर्जी आपण वेगवेगळ्या कामासाठी खर्च करत असतो. पण आपण जे चहातून, बिस्किटातून जी एक्स्ट्राची साखर खातो त्याला सुक्रोज किंवा ॲडेड शुगर असं म्हणतात. त्या ॲडेड शुगरची आपल्या शरीराला अजिबात गरज नसते, पण तरीही आपण ती खातो. अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या मते एक सामान्य पुरुषाचे शरीर दिवसातून फक्त 36 ग्राम म्हणजे जवळजवळ 9 चमचे ॲडेड साखर सहन करू शकतं, तर एक स्त्री 25 ग्राम. यापेक्षा जास्त साखर आपण घेत राहिलो तर तुम्हाला टाईप 2 डायबिटीज, हार्ट प्रॉब्लेम, लिव्हर प्रॉब्लेम, गुडघे व सांधेदुखी, किडनी फेल आणि लठ्ठपणा यासारखे भयानक आजार होऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल की दिवसात मी 2 ते 3 वेळा चहा पितो. प्रत्येक कपात जास्तीत जास्त 2 चमचे साखर असेल, म्हणजे 6 चमच्याच्या वर मी साखर खात नाही. पण दिवसातून एकदा तरी तुम्ही चॉकलेट बार खात असाल किंवा कोल्ड ड्रिंक्स घेत असाल. एका 100 ग्रॅम चॉकलेट बारमध्ये 48 ग्राम साखर असते आणि एका कोल्ड ड्रिंकच्या बाटलीत जवळपास 80 ग्राम साखर असते. म्हणजे तुम्ही पांढरी दिसणारी साखरेला कितीही नाही म्हटलं तरी जी दिसत नाही अशी तुम्ही डेली लिमिटपेक्षा कित्येक पटीने जास्त साखर घेता. म्हणून इथून पुढे कोणतीही पॅकेज्ड गोष्ट खाताना त्याच्या मागे लावलेल्या लेबलवर साखर किती आहे हे पाहूनच ठरवा की ती खायची की नाही. आणि तसं केलं नाही तर थोड्या वेळापूर्वी सांगितलेल्या आजारांसाठी तयार राहा. पण मी म्हणतो या गोष्टी खायच्याच तरी का? या गोष्टी सोडल्या तर खूप काही आपण खाऊ पिऊ शकतो. घरी बनवलेली चपाती भाजी, दूध, मांस, मासे, अंडी, बिर्याणी, भात, दही, फळांचे ज्यूस, फळ, पनीर यासारख्या गोष्टी आपण खाऊ शकतो. जेवण करत असताना नेहमी लक्षात ठेवा की पोट भरून कधीच जेवू नका. किमान 20% तरी रिकामं ठेवा. पाणी भरपूर प्या. या सगळ्या गोष्टी केल्या आणि जंक फूड किंवा फास्ट फूडपासून काही दिवस लांब राहिले की आपोआपच तुमचं व्यसन कमी होईल आणि तुमच्या जिभेला फास्ट फूड परत खावीसुद्धा वाटणार नाही. प्राचीन काळातील लोक 100 वर्ष जगायची, कारण ते पौष्टिक अन्न व सकस आहार घ्यायची. आपल्यासारखं काहीही खात नव्हते. त्यामुळे तुम्हाला निरोगी आणि आनंदी आयुष्य जगायचे असेल तर आता सांगितलेल्या गोष्टी नक्की पाळा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला माझे काम आवडत असेल तर खाली जॉईन बटनवर क्लिक करून चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. अजून तुम्हाला कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. राजकारणाविषयी, मनोरंजनाविषयी अजून व्हिडिओ इथे क्लिक करून पाहू शकता. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.